शुक्रारा पाली हांगासर बाबी बाक्कराचो प्रचार जालो। प्रचाराक बाबी बाक्करा बरोबर बऱ्याच कार्यकर्त्यांची गर्दी आशिल्ली। डेस्क गोवा ब्युरो रिपोर्ट। या गावात असे जे सुशिक्षित आणि जे लोक असत त्यांना अत्यंत ह्या सत्ताधारी असत बीजेपी पक्ष त्याच्यार खूप नाराजी असा। ही नाराजी खरंच येत्या 23 तारखेक ती नाराजी बीजेपी वाटेन असा। ती नाराजी सगळी आमच्या वाटेन बऱ्या मतान आमकां काँग्रेस पक्षाक मतां दितले। जी नाराजी सत्ता पक्षार आसा ती आमच्या वाटेन येतली सगळी जण। अशी एक पालया तरी एक वातावरण आसा आणि चित्र आसा। इंडिपेंडंट कॅन्डिडेट आसा पूण तितकी मजल मारचो ना जितकी काँग्रेस पक्ष मारतलो। एक पालया हो गांव काँग्रेस पक्षाचो पयलींचो गांव। एकंदरीत आता खूप दिवसांनी परत तिकीट मिळाल्यानंतर बाबी बाक्करा फर्स्ट टाईम येता। त्याच्या आधी आम्ही जवळजवळ 40-50% आम्ही पालया घर अभियान आमचे कॅन्डिडेट बाबी बाक्कर त्याच्यावर आम्ही केल्लो आसा। आणि आयज आता हितून आम्ही मदलावाडा मानशी निजलवाडा ते करीत आहात। थोडोसो कॅन्डिडेट ठरपाक लेट जालो। अगोदरच्या कॅन्डिडेटने अगोदरच ते गाव पूर्ण केल्ले असतात। त्यामुळे आता आमचो प्रचार सध्या ते चालू आहा। तो प्रचार परत जोमान चाललेला हा सध्या तिकडे बाकीच्या मतदारसंघात पालया आता आम्ही आजपासून सबन गाव कंप्लीट करतात। एकंदरीत गेल्या इलेक्शनाक जे काँग्रेसीक जे हांगा जो मतां पडलेली तशा पद्दतीचे वोटिंग आसतले की त्याच्या विशय वाडटले अशें तुमकां दिसता? अशेंच जातलें काँग्रेस पक्षाचा